श्री ज्ञानेश्वरी अध्याय 4. आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले, साचा सरिसे. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमाला पूसुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा इये. कैसी आगळिक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रियजात आघवे, तिही श्रवणाचे घर रिघावे. मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. हा अतिसो अतिप्रसंगे, सांडूनी कथाचिते सांगे. जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते, ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुनू अधिष्ठिला दैवगुणे. जे अतिप्रीती श्रीनारायणे बोलतू असे. जेन संगेची पितया वसुदेवासी, जेन संगेची माते देवकीसी, जेन संगेची बंधु बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मी येवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी कृष्ण स्नेहाचे बिक, यातेची आथी. सनकादिकांची या आशा, वाढीनल्या होतिया कीर बहुवसा. परित्याही येणे माने यशा, येतीचिना. या जगदीश्वराचे प्रेम, एथ दिसतसे निरुपम. कैसे पार्थे येणे सर्वोत्तम, पुण्य केले. हो का जयाची या प्रीती, अमूर्तहा आला व्यक्ती. मज एकवकी याची स्थिती, आवडतू असे. एरभी हा योगिया नाडळे, वेदार्थासी नाकळे. जेथ ध्यानाचे ही डोळे पावतीना, तो हा निजस्वरूप अनादि निष्कंप. परीकवणे माने सकृप, जाहला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडी, आकाराची पैलथडी. कैसा याचिये आवडी, आवरला असे. मग देव म्हणे अगा पंडुसुता, हाची योगू आम्ही विवस्वता. कथिला परी ते वार्ता, बहुता दिवसांची. मग तेणे विवस्वते रवी, हे योगस्थिती आघवी. निरुपिली बरवी मनुप्रती. मनुने आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशिली. ऐसी परंपरा विस्तारिली, आद्य हेगा. मग आणिकही या योगाते, राजर्षी जाहले जाणते. परितेथोनी आता सांप्रते, नेणिजे कोण्ही. जे प्राणिया कामी भरू, देहाचिवरी आदरू. म्हणूनी पडिला विसरू, आत्मबोधाचा. अभाटलिया आस्था बुद्धी, विषय सुखाची परमावधी. जीवू तैसा उपाधी, आवडे लोका. एरवी तरी खवणे यांच्या गावी, पाटा उवे काय करावी. सांगे जात्यंधारवी, काय आथी. का बहिरयांच्या आस्थानी, कवण गीता ते मानी. की कोल्हे या चांदणी, आवडी उपजे. पै चंद्रोदया आरवते, जयांचे डोळे फुटती असते. ते कावळे केवी चंद्राते, वोळखती.
तैसी वैराग्याची शिवन देखती, जे विवेकाची भाष नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. कैसा नेणो मोहो वाढीनला, तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला. म्हणून योगू हा लोपला लोकी ये. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता. सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. हे जीवीचे निजगुज परी केवी राखो तुझ. जे पढियेसी तू मज म्हणूनिया. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा. मैत्रियेची चित्कळा धनुर्धरा. तू अनुसंगाचा ठावो आता तुझ काय वंचू जावो. जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही. तरी नावे कहे सहावे गाजा बज्जही न धरावे. परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. तव अर्जुन म्हणे श्रीहरी माय आपुले याचा स्नेहो करी. एथ विस्मयो काय अवधारी कृपानिधी. तू संसार श्रांतांची साऊली अनाथ जीवांची माऊली. आमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा पांगुळ एका दे विजे तरी जन्मौनी जोजारू साहिजे. हे बोलो काय तुझे तुझची पुढा. आता पुसेन जे मी काही तेथनिके चित्त देई. तेवीची देवे कोपावे ना काही. बोला एका तरी मागील जे वार्ता. तुवा सांगितली होती अनंता. ते नावेक मज चित्ता मानेची ना. जे तो विवस्वतू म्हणजे काही. ऐसे हे वडिलां ठाऊवे नाही. तरी तुवाची केवी पाही उपदेशिला. तो तरी ऐकिजे बहुता काळांचा. आणि तू तव श्रीकृष्ण सापेचा. म्हणूनी गा ये मातुचा विसंवादू. तेवीची देवा चरित्र तुझे आपण काहीची नेणिजे. हे लटिके केवी म्हणिजे एकी हेळा. परी हेची मातु आघवी मी परियेसे ऐशी सांगावी. जे तुआची रवी केवी पाही उपदेशु केला. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता. तो विवस्वतू जय होता. तै आम्ही नसो ऐसी चित्ता. भ्रांती जरी तुझ तरी तू गाहे नेणसी. पै जन्मे आम्हा तुम्हासी. बहुते गेली परी तिये न स्मरसी. आपुली तू मी जेणे जेणे अवसरे. जे जे होऊनी अवतरे. ते समस्तही स्मरे धनुर्धरा. म्हणूनी हे आघवे मागील मज आठवे. मी अजुही परी संभवे प्रकृती योगे. माझे अव्ययत्व तरी न नसे. परी होणे जाणे एक दिसे. ते प्रतिबिंबे मायावशे माझ्या चिठाई. माझी स्वतंत्रता तरी न मोडे. परी कर्माधीनू ऐसा आवडे. तेही भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही. की एकची दिसे दुसरे ते दर्पणाचे नि आधारे. एरवी काय वस्तु विचारे दुजे आहे. तैसा अमूर्तची मी किरीटी. परी प्रकृती जै अधिष्ठी. तैसाकारपणे नटनटी कार्या लागी. जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे. ऐसा ओघू हा स्वभावे आद्युअसे. म्हणूनी अजत्व परते ठेवी. मी अव्यक्तपणही नाठवी. जे वेळी धर्माते अभिभवी अधर्मुहा.
ते वेळी आपुल्याचे कैवारे, मी साकारू होऊनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळून निघाली, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी. सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी, दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानुगिवशी. धर्मासी नीतीशी शेषभरी, मी अविवेकाची काजळी, फेडून विवेक दीप उजळी. तैयोगिया पाहे दिवाळी निरंतर, सत्सुखे विश्व कोंदे. धर्मची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकाची. तै पापांचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे. जैमूर्ती माझी प्रगटे पंडू कुमरा, ऐसे या काजा लागी. अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी. तो विवेकिया माझे अजत्वे जन्मणे, अक्रियताची कर्म करणे. हे अविकार जो जाणे, तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे, देहींचा देहा नाकळे. मग पंचत्वी तव मिळे माझ्या चिरूपी. एरहवी परापरन शोचिती, जे कामना शून्य होती. वाटा केवेळी नवचती क्रोधाचिया. जे सदा मियांची आथिले, माझिया सेवा जियाले. का आत्मबोधे तोषले वीतरागजे. जे तपो तेजाचिया राशी, का एकायतन ज्ञानासी. जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप. ते मद्भावा सहजे आले, मी ते चिते होऊन ठेले. जे मजतया उरले पदर नाही. सांगई पितळेची गंधिकाळिक, जै फिटली होय निशेख. तै सुवर्ण काई आणिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले. मी ते चिते जाहले, एथ संशयो कायसा. एरहवी तरी पाही, जे जैसे माझ्या ठाई. भजती तया मीही तैसाची भजे. देखै मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ. जाहले असे केवळ माझ्याची ठाई. परिज्ञाने वीण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले. तेणेची त्या कल्पिले अनेकत्व. म्हणौनी अभेदी भेदू देखती, यया अनाम्या नामे ठेविती. देवी देवो म्हणती अचर्चाते. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम. मतिवशे संभ्रम विवंचिती. मग नाना हेतु प्रकारे, यथोचिते उपचारे. मानिली देवतांतरे उपासिती. तेथ जे जे अपेक्षित, ते तैसेची पावती समस्त. परीते कर्मफळ निश्चित वोळखतू. वाचून देते घेते आणिक, निभ्रांत नाही सम्यक. एथ कर्मची फळसूचक मनुष्यलोकी. जैसे क्षेत्री जे पेरिजे, ते वाचून आन निपजे. का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. नातरीकडे या तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी. पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे. तैसा समस्ता या भजना, मी साक्षीभूतू पै अर्जुना. एथ प्रतिफळे भावना आपुलाली. आता याची परी जाण, चारही हे वर्ण. सृजिलेम्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचेनी आधारे,
गुणाचे निव्यभिचारे कर्मे तदनुसारे विवंचिली एथ एक चिहे धनुष्य पाणी परी जाहले गा चहुवर्णी ऐसी गुणकर्म कडसणी केली सहजे म्हणूनी आईके पार्था हे वर्णभेद संस्था मी करता नभे सर्वथा याची लागी हे मजचिस्तव जाहले परी म्या नाही केले ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा मागील मुमुक्षु जे होते तिही ऐशिया जाणो निमाते कर्मे केली समस्ते धनुर्धरा परिते बीजे जैसी दग्धली नुगवतीची पेरिली तैशी कर्मेची परीतया जाहली मोक्ष हेतू एथ आणिकही एक अर्जुना हे कर्मा कर्म विवंचना आपुलिये चाडे सज्ञाना योग्यूनो हे कर्म म्हणिपे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण ऐसे विचारिता विचक्षण गुंफो निठेले जैसे का कुडे नाणे खऱ्याचे निसारखेपणे डोळ्यांचेही देखणे संशयी घाली तैसे नैष्कर्म्येतेचे निभ्रमे गिवसिजत आहाती कर्मे जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू सकती वाचूनी मूर्खाची गोठी कायसी एथ मोहले गा क्रांतदर्शी म्हणूनी आता तेची परियेसी सांगेन तुझ तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे ते सम्यक आधी जाणावे लागे एथ मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी पाठी जे निषिद्ध म्हणिपे तेही बुझावे स्वरूपे ये तुलेनी येथ काही न गुंफे आपैसेची एरहवी जग हे कर्माधीन ऐसी याची व्याप्ती गहन परीते असो आईके चिन्ह प्राप्तांचे गा जो सकळ कर्मी वर्तता देखै आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाचिया आणि कर्तव्यते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे तरी क्रियाकलापु आघवा आचरतू दिसे बरवा तोचितो ये चिन्ही जाणावा ज्ञानियागा जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे अथवा नावे हनजो रिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे तेची साचो कारे जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानूनी वायाणे मग आपण या जो जाणे नैष्कर्म्यू ऐसा आणि उदो अस्तुचे निप्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता तो मनुष्या सारिखा तरी आवडे परी मनुष्यत्वतया न घडे जैसे जळा माझी न बुडे भानुबिंब तेणे न पाहता विश्व देखिले न करिता सर्व केले न भोगिता भोगिले भोग्य जात एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला हे असो विश्व जाहला आंगेची तो जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही परी फलापेक्षा कही संचरेना आणि हे कर्म मी करीन
अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे, जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे वोळखतू. जो शरीरी उदासू, फळभोगी निरासू, नित्यता उल्हासू होऊनी असे. जो संतोषाचा गाभारा, आत्मबोधाची या वोगरा, पुरेन म्हणेची धनुर्धरा आरोगिता. कैसी अधिकाधिक आवडी, घेत महासुखाची गोडी, सांडोनिया आशा कुरोंडी अहम भावेसी. म्हणोनी अवसरे जे जे पावे, की तेणे चितो सुखावे. जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. तो दिठी जे पाहे, ते आपणची होऊनी जाये. आईके ते आहे तोची जाहला. चरणी हन चाले, मुखे जे जे बोले, ऐसे चेष्टा जात ते तुले आपणची जो. हे असो विश्व पाही, जयासी आपण पेवाचूनी नाही. आता कवणते कर्म काही, बाधी तयाते. हा मत्सरू जेथ उपजे, ते तुले नुरेची जया दुजे. तो निर्मत्सरू काही म्हणिजे बोलवरी. म्हणोनी सर्वांपरी मुक्तू, तो सकर्मुची कर्मरहितू. सगुणपरी गुणातीतू, एथ भ्रांती नाही. तो देह संगे तरी असे, चैतन्यासारिखा दिसे. पाहता परब्रह्माचे निकसे, चोखाळू भला. ऐसाही परी कौतुके, जरी कर्मे करी यज्ञादिके. तरी तिये लया जाती निशेखे, तयाच्या चिठाई. अकाळींची अभ्रे जैशी, ऊर्मी वीण आकाशी. हारपती आपैशी, उदयली शांती. तैशी विधिविधाने विहिते, जरी आचरे तो समस्ते. तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते, पावती चिगा. हे हवनमी होता, का इये यज्ञी हा भोक्ता. ऐसिया बुद्धिसी नाही भिन्नता म्हणौन्या. जे इष्टयज्ञ यजावे, ते हविर्मंत्रादि आघवे. तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणौनी ब्रह्मतेची कर्म, ऐसे बोधा आले जयासम. तया कर्तव्यते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता अविवेकुकुमारत्वा मुकले, जया विरक्तीचे पाणिग्रहण जाहले. मग उपासन जिही आणिले योगाग्नीचे. जे यजनशील अहर्निशी, जिही अविद्या हविली मनेसी. गुरुवाक्य हुताशी हवन केले, तिही योगाग्निकी यजिजे. तो दैवयज्ञू म्हणिजे, जेणे आत्मसुख कामिजे. पंडुकुमरा दैवास्तव पाळण, जो चिंतीना देह भरण. तो महायोगी जाण दैवयोगे. आता अवधारी सांगैन आणिक, जे ब्रह्माग्नी साग्निक. तया ते यज्ञेची यज्ञू देख उपासिजे. एक संयमाग्निहोत्री, ते युक्तित्रयाच्या मंत्री. यजन करीती पवित्री इंद्रियद्रव्यी. एका वैराग्य रवी विवळे, तव संयती विहार केले. तेथ अपावृत जाहले इंद्रियानळ. तिही विरक्तीची ज्वाळा घेतली. तव विकारांची इंधने पळिपली. तेथ आशा धूमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्यविधीची या निरवडी. विषय आहुती उदंडी. हवन केले कुंडी,
इंद्रियाग्नीच्या एकीयया परी पार्था दोषु क्षाळिले सर्वथा आणिकी हृदयारणी मंथा विवेकु केला तो उपशमे निहटिला धैर्येवरी दाटिला गुरुवाक्ये काढिला बळकटपणे ऐसे समरसे मंथन केले तेथ झडकरी काजा आले जे उज्जीवन जाहाले ज्ञानाग्नीचे पहिला रिद्धिसिद्धीचा संभ्रमू तो निवर्तो निगेला धूमू मग प्रगटला सूक्ष्मू विस्फुलिंगू तया मनाचे मोकळे तेची पेटवण घातले जे यमनियमी हळुवारले आई ते होते तेणे साधुकुपणे ज्वाळा समृद्धा मग वासनांतराचिया समिधा स्नेहेसी नानाविधा जाळिलिया तेथ सोहम मंत्रे दीक्षिती इंद्रियकर्मांच्या आहुती तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया पाठी प्राणक्रियेचिये स्रुवेनिशी पूर्णाहुती पडली हुताशी तेथ अवभृत समरसी सहजे जहाले मग आत्मबोधींचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेष तोची पुरोडाशु देख घेतला तिही एक ऐशिया इही यजनी मुक्तते जाहले त्रिभुवनी या यज्ञक्रिया तरी आनानी परिप्राप्यते एक द्रव्ययज्ञू म्हणिपती एक तपसामग्रिया निपजविती एक योगया गुही आहाती जे सांगितले एकी शब्दी शब्दू यजिजे तो वाग्यज्ञू म्हणिजे ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञू हे अर्जुना सकळ कुवाडे जे अनुष्ठिता अतिसाकडे परिजितेंद्रियासी चिघडे योग्यतावशे ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी आथिले म्हणूनी आपण पातिही केले आत्महवन मग आपाग्नीचे निमुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यास योगे एक अपानु प्राणी अर्पिती एक दोही तेही निरुंधिती ते प्राणायामी म्हणिपती पंडुकुमरा एक वज्रयोगक्रमे सर्वाहार संयमे प्राणी प्राणुसंभ्रमे हवन करीती ऐसे मोक्षकाम सकळ समस्त हे यजनशीळ जिही यज्ञद्वारा मनोमळ क्षाळण केले जया अविद्या जात जाळिता जे उरले निजस्वभावता जेथ अग्नि आणि होता उरेचिना जेथ यजितयाचा कामुपुरे यज्ञीचे विधान सरे मागुते जेथू निवोसरे क्रियाजात विचार जेथ नरिगे हेतु जेथ ननिगे जे द्वैत दोष संगे सिंपेचिना ऐसे अनादि सिद्ध चोखट जे ज्ञान यज्ञावशिष्ट ते सेविती ब्रह्मनिष्ठ ब्रह्माहं मंत्रे ऐसे शेषामृते धाले की अमर्त्य भावा आले म्हणूनी ब्रह्मते जहाले अनायासे येरा विरक्तिमाळ न घालीची जया संयमाग्नीची सेवा न घडेची जे योग यागू न करीतीची जन्मले सांते जयांचे ऐहिक धड नाही तयांचे परत्र पुससी काई म्हणूनी असो हे गोठी पाही पंडुकुमरा ऐसे बहुती परी अनेग जे सांगितले तुझका याग ते विस्तारू निवेदेची चांग म्हणितले आहाती परी तेणे विस्तारे काय करावे हेची कर्म सिद्ध जाणावे
ये तुलेनी कर्मबंधु स्वभावे पावलेना. अर्जुना वेदुजयांचे मूळ, जे क्रिया विशेषे स्थूळ. जयान व्हाळी येचे फळ, स्वर्ग सुख. ते द्रव्यादियागू कीर होती, परिज्ञान यज्ञाची सरीन पवती. जैशी तारा तेज संपत्ती, दिनकरापाशी. देखै परमात्म सुख निधान, साधावया योगी जन. जेन विसंबिती अंजन, उन्मेष नेत्री. जे धावतया कर्माची लाणी, नैष्कर्म्य बोधाची खाणी. जे भुकेलिया धणी साधनाची. जेथ प्रवृत्ती पांगुळ जाहली, तर्काची दिठी गेली. जेणे इंद्रिये विसरली, विषय संगू. मनाचे मनपण गेले, जेथ बोलाचे बोलके पण ठेले. जया माझी सापडले, ज्ञेय दिसे. जेथ वैराग्याचा पांगू फिटे, विवेकाचाही सोसू तुटे. जेथ न पाहता सहज भेटे, आपण पै. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे. तरी संताया भजावे सर्वस्वेसी. जे ज्ञानाचा कुरुठा, तेथ सेवा हा दारवटा. तो स्वाधीन करी सुभटा, वोळगोनी. तरी तनुमनु जीवे, चरणासी लागावे. आणि अगर्वता करावे, दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले, तेही सांगती पुसिले. जेणे अंतःकरण बोधले, संकल्पा नये. जयाचे निवाक्य उजिवडे, जाहले चित्त निधडे. ब्रह्माचे निपाडे, निशंकु होय. ते वेळी आपण पेयांसहिते, ये अशेषे हि भूते. माझ्या स्वरूपी अखंडिते, देखसी तू. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल, तै मोहांधकारू जाईल. जै गुरुकृपा होईल पार्थागा. जरी कल्मषाचा आगरू, तू भ्रांतीचा सागरू. व्यामोहाचा डोंगरू, होऊनी अससी. तरी ज्ञानशक्तीचे निपाडे, हे आघवेची गाथोकडे. ऐसे सामर्थ्य असे चोखडे, ज्ञानी ये. देखै विश्वभ्रमा ऐसा, जो अमूर्ताचा कडवसा. तो जयाचिया प्रकाशा, पुरेचिना. तया कायसे हे मनोमळू, हे बोलताची अतिकिडाळू. नाही येणे पाडे ढिसाळू, दुजे जगी. सांगै भुवनत्रयाची काजळी, जे गगना माझी उधवली. तिये प्रळयींचे वाहटुळी, काय अभ्रपुरे. की पवनाचे निकोपे, पाणियेची जो पळिपे. तो प्रळयानळू दडपे, तृणे काष्ठे काई. म्हणौनी असो हे न घडे, ते विचारिताची असंगडे. पुढती ज्ञानाचे निपाडे, पवित्र न दिसे. एथ ज्ञान हे उत्तम होये, आणि कही एक तैसे के आहे. जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. या महातेजाचे निकसे, जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे. का गिवसिले गिवसे आकाश हे. ना तरी पृथ्वीचे निपाडे, कांटाळे जरी जोडे. तरी उपमा ज्ञानी घडे पंडुकुमरा. म्हणौनी बहुती परी पाहता, पुढत पुढती निर्धारिता. हे ज्ञानाची पवित्रता, ज्ञानीची आथी. जैसी अमृताची चवी निवडिजे, तरी अमृताची सारिखी म्हणिजे. तैसे ज्ञान हे उपमिजे, ज्ञानेसीची. आता यावरी जे बोलणे,
ते वायाची वेळू फेडणे तव साचची हे पार्थ म्हणे जे बोलत असा परी तेचे ज्ञान केवी जाणावे ऐसे अर्जुने जव पुसावे तव ते मनोगत देवे जाणितले मग म्हणतसे किरीटी आता चित्त देई ये गोठी सांगेन ज्ञानाची ये भेटी उपावो तुझ तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जो का सकळ विषया जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही जो मनासी चाड न सांगे जो प्रकृतीचे केले नेघे जो श्रद्धेचे निसंभोगे सुखिया जाहला तया तेची गिवसित ते ज्ञान पावे निश्चित जया माझी अचुंबित शांती असे ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे मग विस्तार ब्रहु प्रगटे आत्मबोधाचा मग जेऊती वास पाहिजे तेऊती शांतीची देखिजे तेथ आप परू नेणिजे निर्धारिता ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञान बीजाचा विस्तारू सांगता असे अपारू परियसो आता ऐके जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही तयाचे जियाले म्हणो काई वरी मरण चांग शून्य जैसे का गृह का चैतन्ये वीण देह तैसे जीवित ते सम्मोह ज्ञानहीन अथवा ज्ञान कीर आपुनो हे परी ते चाड एकी जरी वाहे तरी तेथ जिव्हाळा काही आहे प्राप्तीचा पै वाचून ज्ञानाची गोठी कायसी परी ते आस्थाहीन धरी मानसी तरी तो संशय रूप हुताशी पडिला जाण जे अमृत ही परी नावडे ऐसे सावियाची अरोचकू जै पडे तै मरण आले असे पुढे जाणो ये की तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञानेसीची माझे तो संशये अंगीकारिजे एथ भ्रांती नाही मग संशयी जरी पडला तरी निभ्रांत जाणे नासला तो ऐहिक परत्रा मुकला सुखासिगा जया काळज्वरू आंगी बाणे तो शीतोष्णे जैशी नेणे आगी आणि चांदिणे सरिसेची मानी तैसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके संशयी तो नोळखे हिताहित हा रात्री दिवसू पाही जैसा जात्यंधा ठाऊआ नाही तैसे संशयी असता काही मना नये म्हणोनी संशयाहूनी थोर आणिक नाही पाप घोर हा विनाशाची वागुर प्राणियासी येणे कारणे तुवा त्यजावा आधी हाची एकु जिणावा जो ज्ञानाची या अभावा माझी असे जै अज्ञानाचे गडद पडे तै हा बहुवस मनी वाढे म्हणोनी सर्वथा मार्गु मोडे विश्वासाचा हृदयी हाची न समाये बुद्धी ते गिवसूनि ठाये तेथ संशयात्मक होये लोकत्रय ऐसा जरी थोरावे तरी उपाये एके आंगवे जरी हाती होय बरवे ज्ञान खड्ग तरी तेणे ज्ञानशस्त्रे तिखटे निखळू हा निवटे मग निशेष खता फिटे मानसीचा या कारणे पार्था उठी वेगी वरवता नाशु करोनी हृदयस्था संशयासी ऐसे सर्वज्ञात बापू जो श्रीकृष्णू ज्ञान दीपू तो म्हणतसे सकृपू ऐके राया
तवया पूर्वापर बोलाचा विचारूनी कुमरू पंडूचा कैसा प्रश्नुहन अवसरींचा करिता होईल ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिपेल पुढा जयाचिया बरवेपणी कीजे आठा रसांची बोवाळणी जो सज्जनाचिये आयणी विसावा जगी तो शांतुची अभिनवेल ते परियसा मराठे बोल जे समुद्राहूनी सखोल अर्थभरित जैसे बिंबतरी बचके एवढे परिप्रकाशा त्रैलोक्य थोकडे शब्दाची व्याप्ती तेणे पाडे अनुभवावी ना तरी कामितयाचिया इच्छा फळे कल्पवृक्षू जैसा बोलू व्यापकू होय तैसा तरी अवधान द्यावे हे असो काय म्हणावे सर्वज्ञ जाणती स्वभावे तरी निके चित्त द्यावे हे विनंती माझी जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती जैसी लावण्य गुणकुळवती आणि पतिव्रता आधीच साखर आवडे आणि तेची जरी ओखदा जोडे तरी सेवावी काना कोडे नावा नावा सहजे मलया निळू मंदू सुगंधू तया अमृताचा होय स्वादू आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या तरी स्पर्शे सर्वांग निववी स्वादे जिव्हे ते नाचवी देवीची काना करवी म्हणवी बापू माझा तैसे कथेचे इये ऐकणे एक श्रवणासी होय पारणे आणि संसार दुःख मूळवणे विकृती विणे जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे रोग जाय दूध साखरे तरी निंबका पियावा तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता एथ मोक्षु असे आयता श्रवणाची माझी म्हणोनी आथिलिया आराणुका गीतार्थुहा निका ज्ञानदेवो म्हणे आयिका निवृत्तिदासु इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां चतुर्थोऽध्यायः।